नमस्कार, मी काव्या पवार. गोमंतकमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आहे 23 तारीख आणि 26 फेब्रुवारीपासून गोव्यामध्ये 4 ठिकाणी कार्निवल फेस्टिवल सुरू होतो आहे. गोव्याचा निसर्ग, गोव्यातले समुद्रकिनारे जितके फेमस आहेत तितकंच फेमस आहे गोव्यातलं कार्निवल फेस्टिवल. दरवर्षी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी गोव्यामध्ये देशातले आणि परदेशातले अनेक पर्यटक दाखल होत असतात आणि त्याचप्रमाणे फक्त कार्निवल फेस्टिवल एन्जॉय करण्यासाठी सुद्धा अनेक जण दरवर्षी गोव्यात येत असतात. काल रात्रीपासून, खरं तर 3-4 दिवसांपासून कार्निवल फेस्टिवलची तयारी आपण बघतोय. काल रात्रीपासून संपूर्ण गोव्यामध्ये आपण पाहू शकतो की पताके आणि विजेच्या खांबांवर मोठमोठे मुखवटे सजवण्याचं काम सुरू होतं आणि या सगळ्या सजावटीमुळे इतकं सुंदर असं वातावरण तयार झालं आहे की प्रत्येकालाच कार्निवल फेस्टिवलची उत्सुकता लागलेली आहे. हे आपण पाहू शकतो की सुंदर रंगीबेरंगी जे पताके आहेत ते पूर्ण गोव्यामध्ये लावलेले आहेत आणि त्याचबरोबर मोठमोठे मुखवटे, जे कार्निवल फेस्टिवलची सगळ्यात मोठी गोष्ट असते, आकर्षणाचं ठिकाण असतं, असे मोठमोठे मुखवटेसुद्धा इथे सजवलेले आहेत. ही दृश्य आपण पाहूया. पासून 4 ठिकाणी गोव्यामध्ये कार्निवल फेस्टिवल आहे. आपण सगळेजण सहभागी व्हालच, पण मी एकच सांगेन की नियमांचं पालन करूनच एन्जॉयमेंट असेल ती करा आणि त्याचे अपडेट्स आहेत जे ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच आणि त्यासाठी पाहत राहा गोमंतक. धन्यवाद.